हेलो हेलो दहा दिवसीय गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या उत्साहाने लोक गणेश उत्सव साजरा करत आहे. आपण आता टेकडी गणेशाच्या गाभाऱ्यात पोहोचलेलो आहे. आपण बघू शकता आकर्षक अशी रोषणाई इथे सजावट केलेली आहे, रोषणाई लावलेली आहे आणि लोक जे आहे लंबीच लंबी लाईन लावून दर्शनासाठी सकाळपासून ही लाईन लागलेली आहे. वयोवृद्ध असू द्या, छोटे मुलं असू द्या किंवा यंगस्टर असू द्या, मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहे दर्शनासाठी येत आहे. हा जो टेकडीचा बाप्पा आहे तो असं मान्यता आहे की हा नवसाला पावणारा गणेश बाप्पा आहे आणि म्हणूनच कुठेतरी लोक जे आहे इथे दर्शनासाठी येतात. इथे जेही मनोकामना मागतात ते लहान मोठे श्रीमंत गरीब कुणीही असू द्या त्यांची मनोकामना जी आहे ते पूर्ण होते अशी एक लोकांची आस्था आहे. हा प्राचीन गणपती असून हा स्वयंभू बाप्पा आहे. हा जो आहे भोसले काळापासून भोसले राजघराण्यापासून जे आहे नियमित इथे दर्शन घेतलं जाते आणि हा प्राचीन बाप्पा असून 350 वर्षाचा जो आहे तो इतिहास याला लाभलेला आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहे, आपण त्यांच्यासोबत पण देखील बोलण्याचा प्रयत्न करू. काका क्या बताऊंगे आज आप दर्शन लेने आए, कहां से आए, आपका नाम क्या है? मैं यहाँ नागपुर का हूँ, किटिकादान से हूँ, अभिजीत बैनर्जी नाम है. कब से आ रहे हो और आज आपने क्या मनोकामना की? मनोकामना नहीं, भगवान का दर्शन करने आया है. मैं रोज आता हूँ. कैसा लग रहा है? बहुत सुंदर, वेरी गुड. पुन्हा काही लोकांसोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा काय सांगणार आज तुम्ही बाप्पाचं दर्शन घ्यायला आले आहे आणि आजपासून गणेश उत्सव सुरू झाला आहे. ते आपल्यासोबत बोलले नाही पण काही लोक आहे, पुन्हा आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार आज तुम्ही बाप्पाचं दर्शन घ्यायला आले आहात? नो मराठी. कॅमेरामॅन रोशन भोकरे सह स्वीटी कांद्रीकर, VKB न्यूज, नागपूर.